कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल। मी रुपाली चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज मध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते। तर आज मी तुम्हाला एकदम चमचमीत, झणझणीत आणि बघताच तोंडाला पाणी सुटणारा मसाला पावची रेसिपी दाखवणार आहे। चला तर मग त्यासाठी काय मसाले लागतात ते पाहूया। इथे मी पावभाजीचा मसाला घेतला आहे, 1 चमचा धने पावडर, 2 मोठे चमचे लाल काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे। इथे मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे, चवीपुरते मीठ आणि हळदी पावडर घेतली आहे। आता आपण मसाल्यासाठी लागणाऱ्या भाज्या, इथे मी 2 ते 3 शिमला मिरची घेतली आहे बारीक कट करून, 3 टोमॅटो बारीक कट करून घेतले आहेत, थोडीशी हिरवी कोथिंबीर घेतली आहे। इथे मी अद्रक आणि लसणाची पेस्ट घेतली आहे 1 चमचा, 1 मिरची घेतली आहे अशी बारीक कट करून, आणि 3 ते 4 कांदे बारीक कट करून घेतले आहे। चला तर मग आता आपण मसाला पाव बनवायला गॅस चालू करून कढईमध्ये मी तेल गरम करून घेतले आहे। या ठिकाणी मी निम्मे बटर आणि निम्मे तेल वापरणार आहे। 4 मोठे चमचे तेल घेतले आहे, त्यामध्ये थोडे बटर घालून घेते। मसाला पाव जरा चमचमीत असतो, त्यामुळे इथे मी तेलाचे प्रमाण जरा जास्त घेतले आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता। आणि रस्त्याने जाताना गाड्यावर भेटणारी पावभाजी किंवा हा मसाले पाव मोठ्या तव्यामध्ये तयार करतात। आज मी हा मसाला पाव कढईमध्ये तयार करून दाखवणार आहे। हाही मसाला पाव तितकाच टेस्टी लागतो। आता यामध्ये आपण अद्रक आणि लसणाची पेस्ट घालून घेऊया, आणि हिरवी मिरची घेतली होती तीही घालून घेतली आहे। 1 मिनिट ही छान फ्राय होऊ देऊया, म्हणजे आता कच्चा वास निघून जाईल। आता यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घालून घेते। एकदम बारीक चिरून घ्यायचे आहेत सर्व भाज्या, म्हणजे आपल्या मसाल्याला टेक्स्चर छान येईल आणि असे एकजीव होईल मसालाही। पूर्ण मी कांदा घालून घेते, आणि आपल्याला कांदा छान ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। हे पहा, कांद्याचा कलर चेंज होऊ लागला आहे। आता आपण यामध्ये ढोबळी मिरची घालून घेऊया, आणि आपल्याला ही ढोबळी मिरची ही छान भाजून घ्यायची आहे। वरून थोडी कोथिंबीर घालते। फोडणीमध्ये कोथिंबीर घातल्यामुळे आपल्या मसाल्याला छान फ्लेवर येईल कोथिंबीरीचा। सर्व जिन्नस आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत। तोपर्यंत तुम्ही चटपटी स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा। याने काय होईल, मी जे व्हिडिओ अपलोड करते ना त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जाईल। 5 मिनिटं झालेले आहेत। आता ढोबळी मिरची ही छान मऊ झाली आहे। आता आपण यामध्ये मसाले पावडर घालून घेऊया। 2 मोठे चमचे इथे मी काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे, याने आपल्या मसाल्याला कलर छान येईल। अर्धा चमचा इथे मी मिरची पावडर घेतली आहे, ही तिखट होण्यासाठी थोडी घेतली आहे। 1 चमचा धने पावडर घेतली आहे, अर्धा चमचा हळदी पावडर घेतली आहे चमचे, आणि 2 मोठे चमचे इथे मी पावभाजी मसाला घेतला आहे। हा मसाला जरा जास्तच वापरायचा आहे, यामुळे आपल्या मसाल्याला छान चव येते। तर 1.5 चमचा मी यामध्ये घालून घेते, आणि अर्धा चमचा मसाला बाजूला ठेवते। वापर होणार आपल्याला या मसाल्याचा नंतर वापर होणार आहे। आता हे मसाले छान भाजून घेऊया आपण। 1 मिनिट झालेले आहे, मसाले छान भाजले आहेत, तुम्ही पाहू शकता कलर ही खूप छान आला आहे। आता आपल्याला यामध्ये हे टोमॅटो घालून घ्यायचा आहे। सर्व टोमॅटो मी घालून घेतला आहे। टोमॅटो घेताना लालसर घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या मसाल्याला कलर छान येईल टोमॅटोमुळे। छान मिक्स करून घेऊया टोमॅटो आपण यामध्ये। हे पहा, टोमॅटोला मसाला छान कोट झाला आहे। आता वरून थोडी कोथिंबीर घालून घेते, आणि मीठ घालून घ्यायचं आहे चवीपुरते। त्यामुळे एकदमच सर्व मीठ मी घालून घेणार आहे, म्हणजे मिठामुळे आपले टोमॅटो पटकन गाळ होईल। छान मिक्स करून घेऊया। हे पहा, सर्व जिन्नस एकजीव झाले आहेत, आणि तुम्ही पाहू शकता टोमॅटो ही छान शिजू लागले आहे, परंतु
मसाला खाली कढईला चिटकू लागला आहे, त्यामुळे इथे मी 1 छोटी वाटी पाणी घालून घेते यामध्ये आणि छान मिक्स करून घेऊया. शिजतील, यामुळे काय होईल, आपल्या भाज्या छान शिजतील. आता झाकण ठेवून आपण या भाज्या 5 मिनिटं शिजवून घेऊया. छान 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण मसाला उघडून पाहूया. वाव, मस्त दिसतोय. तुम्ही पाहू शकता तेल ही खूप छान सुटलं आहे, एकदम चमचमीत आणि मसाल्यांचा सुगंध खूप छान सुटला आहे. एकदा छान मिक्स करून घेऊया आपण हा मसाला. आता यामध्ये मी हा राहिलेला पावभाजी मसाला घालून घेते. थोडेसे लिंबूही पिळून घेणार आहे, म्हणजे छान चटपटीत मसाला तयार होईल. आणि वरून थोडी कोथिंबीर. छान मिक्स करून घेऊया. आता आपण या मॅशरच्या साहाय्याने हा मसाला मॅश करून घेऊया, म्हणजे छान एकजीव होईल मसाला. मसाला पाहून सुटले ना तुमच्या पण तोंडाला पाणी, तर तुम्ही हा मसाला पाव नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हे पहा, इथे आपला मसाला तयार आहे, छान एकजीव झाला आहे. आता आपण मसाला पाव तयार करून घेऊया पटकन. मसाला पाव बनवण्यासाठी इथे मी पाव घेतला आहे, असा मधून कट केला आहे पाव, तुम्ही पाहू शकता. आता इथे मी पॅन गरम करून घेतला आहे, यामध्ये बटर घालून घेऊया. बटर छान वितळवून घेऊया आपण. आपल्याला हा पाव छान भाजून घ्यायचा आहे. आता बटर मध्ये मी थोडी लाल मिरची पावडर टाकून घेते, ऑप्शनल आहे. आणि हा पाव असा पालता घालून घ्यायचा आहे आणि छान भाजून घ्यायचा आहे. 1 मिनिट झालेले आहेत. आता आपण पाव पलटी मारून घेऊया. दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचा आहे. पाहू शकतो छान कलर आला आहे. तर खालच्या साईडने 1 मिनिट पाव आपण असाच भाजून घेऊया. पाव भाजताना बटरचा वापर केल्यामुळे आपले पाव छान क्रिस्पी होतील. आता आपण या पावाला मसाला लावून घेऊया. चमच्याच्या साहाय्याने एका बाजूला असा मसाला छान लावून घ्यायचा आहे. वरून थोडा कांदा घालून घेऊया. मस्त अशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आणि हा पाव छान फोल्ड करून घ्यायचा आहे. मस्त एकदम क्रिस्पी भाजला. आता आपण पावाला वरून ही छान मसाला लावून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने मी पावाला मसाला लावून घेणार आहे मस्त असा, म्हणजे हा मसाला पाव खाताना खूप टेस्टी लागेल. आता पलटी मारून घेऊया आपण मस्त आणि खालच्या साईडने हा पाव भाजून घेऊया. मस्त कलर आला आहे, एकदम क्रिस्पी झाला आहे पाव. आता आपण इथे मसाला लावून घेऊया. मस्त मसाल्याचा सुगंध एकदम छान सुटला आहे. वरून थोडा कांदा टाकून घेऊया मस्त आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. चला तर मग इथे आपला एकदम चमचमीत आणि झणझणीत असा मसाला पाव बनवून तयार आहे. तुम्हीही हा पाव नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्या चटपटीत स्वादिष्ट रेसिपीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपी बरोबर. धन्यवाद.